सावंतवाडी तालुक्यातील 17 दिवसांच्या गणरायाला भक्तिभावानं निरोप देण्यात आला। शहरातील श्रीदेव नरसोबा गणपती व सालईवाडा भट्टीवाडा गणेशोत्सव मंडळाच्या गणरायाला मोठ्या जल्लोषात विसर्जन करण्यात आलं। गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष व फटाक्यांच्या आतिषबाजीने गणरायाचं विसर्जन करण्यात आलं। गेली 17 दिवस आरती, भजन, भक्तिमय गीतांच्या आवाजानं सर्वत्र भक्तिमय व चैतन्यदायी वातावरण निर्माण झालं होतं। रात्री उशिरा 17 दिवसांच्या बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकास प्रारंभ झाला। श्रीदेव नरसोबा गणपतीची पालखी मिरवणूक खास आकर्षण ठरली। ढोल पथक, महिलांच्या फुगड्या लक्षवेधी ठरल्या। कार्टून मधील पात्र चिमुकल्यांचं आकर्षण ठरले। सालईवाडा येथील गणेशोत्सव मंडळाचा डीजे व शंकराचं रूप घेतलेला देखावा लक्षवेधी ठरला। रात्री उशिरा मोठ्या भक्तिभावानं गणरायाला निरोप देण्यात आला। विसर्जनस्थळी मोती तलाव येथे नगर परिषदेच्या वतीनं खास आयोजन करण्यात आलं होतं। पोलिसांचाही कडक बंदोबस्त होता। गणरायाला भक्तिभावानं निरोप देताना अनेकांचे डोळे पाणावले होते। गणेश भक्तांना कोणती उणी भासू नये यासाठी यंदाही चोख व्यवस्था केली होती। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।